कथेचं नाव बहिऱ्यानं ऐकला ॲटम बॉम्बचा आवाज. खरं तर बहिरं माणूस कशाचा आवाज ऐकू शकत नाही, पण ॲटम बॉम्बचा आवाज बहिऱ्यानं कसा ऐकला या कथेतनं आपण ऐकूया. खिलारवाडी हायस्कूलमध्ये इयत्ता 7वीच्या वर्गामध्ये प्रशांत शिकत होता. खरं तर प्रशांत नाव असलं तर सगळी त्याला बांडाच म्हणत होती. बांडा हा फार खोडकर होता, भांडखोर होता, म्हणून साऱ्या शाळेमध्ये तो खोडकर आणि भांडकर म्हणून प्रसिद्धच होता. रोज कोणाची तर खोडी काढणं हा त्याचा जणू छंदच होता. वर्गामध्ये मास्तरांनी त्याला म्हणूनच समोरच्या बेंचवर बसवलं होता. एके दिवशी बांडाला शाळेत येण्यासाठी उशीर झाला म्हणून मास्तरांनी त्याला दोन्ही हातावर छड्या दिल्या होत्या. सर, माझा दोष नाही, सायकल पंक्चर होती म्हणून तो सांगत होता. पण गुरुजींनी त्याचं ऐकलंच नाही. पण तो मास्तरांना म्हणाला, सर, अशी वेळ सगळ्यावरच येते. असं गुरुजींना तो म्हणाला. सगळ्यावरच येते असं म्हणाल्यानंतर येऊ दे म्हणलं गुरुजी, बस खाली. दुसऱ्या दिवशी बंडू गावात होता. मास्तर दररोज पेपर स्टॉलवरून पेपर घेऊन येत असत. हे बंडूला माहीतच होतं. त्या दिवशी तो आजूबाजूला लपून बसला. मास्तरांनी गाडी स्टँडवर उभी केली आणि पेपर आणायला स्टॉलवर गेलं मास्तर. तेवढ्यात बंडू तिथं आला. त्याने एक खिळा आणला होता. मास्तरच्या गाडीच्या मागच्या टायरमध्ये हळूच खिळा घुसवला. तसा तिथून तो पसार झाला आणि नीट शाळेत गेला. मास्तर पेपर घेऊन गाडीवर येऊन बसलं. गाडी सुरू केली तर मागचं चाक पूर्ण मोकळं होतं. मास्तराने गाडीची पंक्चर करण्यासाठी गाडी पंक्चरवाल्याकडे नेली. पंक्चर काढले आणि तोपर्यंत शाळा भरून अर्धा तास झाला होता. बंडू शाळेत अगोदरच हजर होता. मास्तर उशिरा शाळेत आला आणि नंतर वर्गात आलं. पण मास्तरच्या मनात एकच प्रश्न होता. बंडू म्हणाला होता, सर, प्रत्येकाला ही वेळ येते. आणि ती वेळ आज मास्तरावर आली होती. वर्गात आल्यावर मास्तरांनी बंडूला जवळ घेतलं, पाठीवरून हात फिरवला, म्हणाला, बंडू, तुझं खरं आहे. काल तुझ्यावर वेळ आली, आज ती माझ्यावर आली. बंडूने शाबासकी मास्तरची मिळवली होती आणि मनातल्या मनात बंडू खदाखदा हसत होता. पुढे सामाईची परीक्षा संपली आणि दिवाळीची सुट्टी लागली. बंडू मामाच्या गावाला जायचं ठरवलं. बंडूनं आपल्या मामाला फोन करून बोलावून घेतलं. बंडूचा धाकटा मामा पांडू मामा बंडूला घेऊन गेला. बंडूच्या मामाचं गाव मिरजच्या जवळ असणारं आरग होतं. आरगच्या कारखान्याच्या डाव्या बाजूला मामाची वस्ती होती. बंडूला 3 मामा होतं. त्यांची 2-2 मुलं, खंडू, राजू, दादा, बंटी, भैया ही सर्व बंडूच्या वयोगटाचीच होती. पण बंडू हा सर्वाचा गँगचा म्होरक्याच होता. घराच्या जवळच रेल्वेचा ट्रॅक होता. रेल्वे चालली की बंडू रेल्वेतल्या लोकांना टाटा करायचा, सर्वांना हसवायचा. कारखान्याच्या पलीकडे एक मोठं माळ रान होतं. त्याच रानाकडे मामाचं शेत होतं. त्या ठिकाणी मामाची पोरं गुरं घेऊन हिंडवायला जात असत. बांडाही त्यांच्याबरोबर जाऊ लागला. दिवाळी चालू होती. बांडा फटाके उडवण्यात दंग असायचा. दिवाळी संपून गेली. दररोजच्या प्रमाणे गुरं चारायला पोरं जात होती. तसं त्या दिवशी बांडा मामाच्या पोराबरोबर माळावर गेला होता. त्या ठिकाणी गावातील एक म्हातारं माणूस 60-65 वयाचं तिथं आलं होतं. जाडजूड म्हातारं होतं. डोक्याला हिरवा पटका गुंडळलेला, हातात काठी, 4-5 जनावर घेऊन तिथं आलं. पोरांची गप्पा मारू लागलं. पण म्हाताऱ्याचं एक वैशिष्ट्य होतं, त्याला ऐकूच येत नव्हतं. पूर्ण बहिरं होतं. बांडाला जेव्हा हे कळलं तेव्हा बांडाला खूपच विशेष वाटलं. तो त्या म्हाताऱ्याच्या पाठीमागे गेला आणि जोरात म्हणला, हे बहिऱ्या म्हणून तो ओरडला. पण ती पोरं हसायला लागली. पण म्हाताऱ्याला काय ऐकू येत नव्हतं, कारण म्हातारं बहिरंच होतं. बहिरं म्हणजे ते पूर्वीपासून बहिरं नव्हतं. मागच्या 4-5 वर्षापासून त्याला पूर्ण ऐकू यायचं बंद झालं होतं. मग भंडाने एक आयडिया केली, आपण या म्हाताऱ्याला ऐकू येते का बघूया म्हणालं. दुसऱ्या दिवशी सर्व मुलं त्या ठिकाणी पुन्हा आली. तेव्हा म्हातारं जिथं आलं होतं. बंडूनं सर्वांना सूचना दिल्याच होत्या.
दादा, बंटी, भैया, राजू आणि खंडू सर्व जमली होती. कुणी काय करायचं ते ठरलंच होतं. राजू आणि खंडून जनावरं सांभाळायची. दादा, बंटी, भैया यांनी म्हाताऱ्याला बोलाय गुंतवायचं आणि त्याप्रमाणे म्हाताऱ्याला पुढं बोलण्यात गुंतवलं. भांडा मात्र हळूच मागं गेला. त्यानं ॲटम बॉम्बचं खोकं आणलं होतं. त्यातला एक ॲटम बॉम्ब काढला. म्हाताऱ्याच्या टांगड्यात मधोमध ठेवून वात सोलून काढली. पोरं हसायची. म्हातारं म्हणायचं, का हसताय पोरांवर? पोर म्हणली, काय नाही. बंडू काडी पेटी खिशातून काढली आणि हळूच दादाला म्हणाला, लाव कर दादा. दादा ह म्हणला. दबड्यावर काडी वडली, वातीला लावली. फुसफुस करून वात जळली आणि धडाम धुमाचा मोठा आवाज झाला. तसं म्हातारं वरडायला लागलं. तेवढ्यात भांडा म्हणाला, म्हाताऱ्याला आवाज ऐकू आला वाटतं. आणि काठी भिरकावून म्हातारं जोर जोरात वरडायला लागलं. हातात गावल ती वस्तू फेकून हाणू लागलं. म्हातारं जोरात चिल्लं होतं. शिव्या देऊ लागलं. काठी घाव, दगड घाव, भेर भेर फेकून मारू लागलं. पोरांनी कशी बशी गुरं सोलली. धूम पळून मामाच्या घरी पोरं आली. पण झालं होतं काय, बहिऱ्याला ऐकू तर आलंच नव्हतं. टांगड्यात ॲटम बॉम्ब फुटल्यामुळं म्हाताऱ्याच्या दोन्ही पायाला खूपच भाजलं होतं. म्हणून म्हातारं पोरांना शिव्या देत होतं. दुसऱ्या दिवशी बहिऱ्याचा मुलगा मामाच्या घरी आला. झालेली हकीकत सांगितली. मामानं पोरं धरून जोरात झोडपली आणि त्याच दिवशी बंडाला खिलारवाडीला घालवून टाकण्यात आलं.